नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी आहे म्हसला तालुक्यामध्ये आणि हा जो रस्ता चालला आहे तो सरळ दिघीला चालला आहे आणि त्याच्या बाजूनेच एक आहे दांडगुरी मार्ग. सुंदरबाई कोकणातील गाव या सिरीजमधलं हे आहे 20वं गाव आणि हे गाव आहे कासरकोंड, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. तर आज आपण भेट देणार आहोत कासरकोंड या गावाला. तसं पाहायला गेलं तर हे गाव फार छोटं गाव आहे, पण हे गाव जे आहे हे पूर्णपणे जंगलामध्ये आहे. जेव्हा आपण या गावाचा ड्रोन व्ह्यू बघू तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल की हे गाव किती जंगलामध्ये आहे. त्याचपूर्वी हा तुम्ही रस्ता बघा, पूर्ण दोन्ही साईडून जंगल आहे आणि हे आहे या गावाचं बसस्टॉप. आणि हा जो सरळ रस्ता चालला आहे तो चालला आहे श्रीवर्धन साईडला आणि आपण इथून आता युटर्न घेऊन मागच्या दिशेने कासरकोंड या गावामध्ये जाणार आहोत. आणि इथून कासरकोंड हे गाव जवळपास एक अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. कासरकोंड हे गाव पनवेलपासून 134 किलोमीटर अंतर आहे, तर म्हस्यापासून फक्त 7 किलोमीटर अंतर आहे आणि श्रीवर्धन यापासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. गावामध्ये एकूण 40 घरं आहेत आणि लोकसंख्या जवळपास 100 ते 150च्या मध्ये आहे. आणि गावामध्ये एक शाळा आहे, तीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आणि या गावाचा कंप्लीट ड्रोन व्ह्यू, तसेच याच्या साईडला असलेलं मामुली या गावाचा सुद्धा आपण ड्रोन व्ह्यू घेतला आहे. प्रत्यक्षात आपण त्या गावामध्ये गेलो नव्हतो, पण आपण या गावाचा ड्रोन व्ह्यू आपण दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हालाही तुमच्या गावाचा असाच एक व्हिडिओ बनवायचा असेल तर आमच्या चॅनलला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या गावाचा पत्ता आम्हाला द्या. आम्ही तुमच्या गावी येऊ आणि असाच एक व्हिडिओ तुमच्या गावाचा सुद्धा बनवू. तसेच आपल्या चॅनलवरती म्हसला, श्रीवर्धन आणि तळा या तालुक्यातील इतर गावांचे सुद्धा व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आता आपण पोचत आहोत कासरकोंड या गावामध्ये आणि ह्या रस्त्याला लागूनच ही साईडला शाळा आहे आणि ही आपण पुढे दाखवणार आहोत. आणि हा पुढे जो आपल्याला दिसतो हा पूर्ण कासरकोंड गाव आहे. तर हा दुरून असा कासरकोंड गाव दिसतो जो आपण व्हिडिओमध्ये दाखवत आहोत आणि ही जवळ दिसते ती आहे ती शाळा. चला तर पाहूया मग कासरकोंड गाव, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. आता दिसशील यूट्यूबवरती. आता कर. किती घर आहेत तुमच्या गावात?
बाबा अध्यक्ष टास्क कंप्लीट करू दे. 45 घरं. रेडी केलेलीच आहेत. काय नाही व्हिडिओ बनवतो. आपलं नाव काय आहे? सरस्वती आहे. तुमचं नाव? सरस्वती. तुम्ही पण सरस्वती? वा. आणि हे जे दिसतंय हे आहे या गावातील समाज मंदिर. ते बंद आहे त्यामुळे दाखवता येत नाहीये. आणि ह्याच्या मागेच पण घरं आहेत ती बघूयात आपण. पाठवा पण घर आहेत. हा बघा जुना कोकणातला बांध. असा बांध फक्त ह्यांच्याच गावात राहिलाय. हा ऍक्च्युअल कोकणातला बांध. आणि ही आहे कासरकोंड या गावातील शाळा, जी 4थी पर्यंतच आहे फक्त. आणि शाळेच्या समोर असं एक छोटंसं पटांगण आहे. चला तर पाहूया मग कासरकोंड या गावाचा एक ड्रोन व्ह्यू.
आता आपण पाहणार आहोत याच गावाच्या शेजारी असलेला मामुली गावाचा एक ड्रोन व्ह्यू. जवळपास इथून या गावापासून मामुली हे गाव ड्रोनने आपल्याला 2 किलोमीटर आपण दूर गेलो होतो आणि बाय रोड जर आपण गेलो तर आपल्याला कमीत कमी 5 किलोमीटर इथून साईडून जावं लागेल.